आता आपण भाजी करायला घेऊया। ह्या आट्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत। त्याच्यासाठी मी कांदा घेतलेला आहे, 2 कांदे चिरून घेतलेले आहेत। हे मीठ घेतलेलं आहे, हे खोबरं घेतलेलं आहे, हे हळद पूड घेतलेली आहे, हा मसाला घेतलेला आहे आणि हा कढीपत्ता घेतलेला आहे। हे तेल आहे, कढई ठेवलेली आहे। तेल आपण 2-3 चमचे टाकायचं। कांदा टाकायचा, कांदा आपला झाला आहे। मसाला हळद टाकलेली आहे, मीठ आपण नंतर टाकायचं। हे कुठल्याही कडधान्य असले किंवा काही असू दे, ते थोडं उकडलं पाहिजे, मग टाकायचं। आता आपण पाणी टाकूया जेवढं पाहिजे तेवढं, कारण हे उकडलं पाहिजे चांगलं। पाणी थोडंसं वर आलं पाहिजे, तरच ते छान उकळणार। झाकण ठेवायचं, थोडा बारीक गॅस करायचा, व्यवस्थित शिजतील। भाजी आपली मस्त शिजलेली आहे, कलर पण छान आलेला भाजीला। असं थोडंसं किंचित पाणी ठेवायचं त्याच्यात, मग छान लागते भाजी, गरम गरम खायची। आता शिजलेली आहे भाजी, खोबरं टाकूया, मीठ पण टाकलं नव्हतं। त्याचं पाणी आहे किंचित थोडंसं।
मिनिटासाठी जरा झाकण ठेवू. मग काय बरं वाटतं. काय होतं भाजी मस्त झाली आहे तयार. केळीच्या पानावर अशी खाली द्यायची. खाण्यासाठी आपली भाजी तयार आहे.